नमस्कार मावशी, काका, ताई, दादा, सर्वांना माझा नमस्कार. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्याचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर इकडं बघा, मराठी बोललं ना लई म्हणजे लई मुश्किल आहे. मराठी बोललं ना आपल्याला लई बुडवतेत. आणि रिक्षावाली म्हणा, दुकानदार म्हणा, भाजीवाली म्हणा, आणि कोणीही अशी लोक लई बुडवतेत आपल्याला मराठी बोललं की इकडं. तर नक्कीच हा व्हिडिओ बघा म्हणजे कळ तुम्हाला. आणि बिना सुपल्याचं मी प्लेटमध्ये कडधान्य वगैरे जिरा वगैरे कशी साफ करते ती नक्कीच बघा. चॅनलने ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तो व्हिडिओ बघा पूर्ण. सोनू पिलोचे हॉर्लिक्स पेयच आहेत. ही डबं आणलंही चांगली असते बरं का, मजबूत, पडली तरी फुटत नाही. त्यामुळे मी सगळं प्रत्येक महिन्याला किती पेते ती सगळं साफ करून ठेवते. आणि डाळी भरायला चांगली आहे. मग ही बघा, ही उडदाची डाळ खूप आहे. ही उडदाची डाळ पण साफ करते, चण्याची डाळ पण. चला आपण साफ करू आता. मी ह्याच्यातच कशी करते बघा. तर बघा, हे असं काढते. काय करायचं बसून, काय नाही, आणि काहीतरी कामं करत राहायची. एवढी घाण अशी निघाली बघा ह्याच्यात पण. काय आपली एवढंसच मी पाक म्हणजे साफ करते तर एवढं घाण निघाली. अजून त्याच्यात किती निघते ती. तर बघा, ह्याच्यात मी खडक बघून घेते आता काढले. ह्याच्यात असं पाचडून हो का असं काढली काढून घेतलंय मी छोटे छोटं समोरचं. तर आता मी ही करते, खडक काढते. तर बघा, मी अशी बघते खडक आणि हे असलं पांढरं पांढरं पण काढते. हे बघा असं. तर हे बघा, खडं बघून भरून ठेवलं की परत आपण रात्रीचं लवकर उठतो पोरांसाठी टिफिन बनवायला. मग त्यावेळी आपण ही असं टाकलं की खडं बिडं तडकं लावताना म्हणजे फोडणी लावताना जाईल भुसल भिसल. ही बघा, तुम्हाला दिसतंय ना. तर काय ना काय करत असते राजश्री नसल्यामुळं का नाही मन लागत नाही जादा करून ना. नाहीतर फोन चालू ठेवायचं आणि नुसतं बघा. आणि ह्या दोघी बहिणी हसत खेळत आपली लई मजी मजा असायची. आणि घरी गेली की काय नुसतं हसतच, आपलं घर नुसतं खोखो. मी जोपर्यंत घरात राहत होती ना तिकडं नुसतं खुशाच खुशा असायची राजेश्री. मी हसवायचो घरात, आता नाही मनच वाटत नाही बघा तिकडं जायचं, लई बेकार वाटतंय. तरी बघा साफ झालंय एवढं, आता आपण ती करू. तर एवढं साफ झालंय तर आपण ही ठेवू आता साफ करायला. असं निघते घाण घरात, कारण बाहेर जागा नसती नाही तर. त्यामुळं ती सगळं घाणच आहे. समोरची उडते ना ती सगळी घाणच आहे. झाडू लावायचं फेकून द्यायचं आता. त्यामुळं बघा, अर्धा किलो दाजीने आणलंय म्हणजे जिरा. आणि ही पावशरभरतीच निघालंय बघा. आणि कशी खराब निघालीत खूप. आणि आपली मराठी माणसं बोलतो ना आपण इकडं, तर लगेच माणसं ढापून घेते. त्यांना आपल्याला लई बुडवते तिकडं माणसं. मराठी बोललं की झा आलं म्हणायचं. तरीही बघा, झालंय एक तास दीड तास लागले. आणि इकडं मराठी बोललं का नाही, 10 रुपयाची वस्तू 40, 25, 30 असं रुपयाला होते. आणि 50, 100, 150 रुपयाला लावतात आपल्याला. त्यामुळं का नाही इकडं लई जपून राहायला लागतं. मराठी बोललं की कपडे म्हणा काही खरेदायला विकत आणायला जावं तिथं आपल्याला बुडवतेतच बुडवतेत. त्यामुळं ना खूप आपलं मराठी बोलायचं थांबत नाही ना बिलकुल. म्हणजे बाहेर गेलं की काय घ्यायचं काय नाही तर ती लगेच माणसं बघतात. आणि ही इकडची नाहीत म्हणू का नाही, किती म्हटलं तरी परत कमी करत नाही आपल्याला. असं झालंय दाजी बरोबर. तर चला हे झालंय चण्याची डाळ करू. असं घेते आणि ह्याच्यात काही एवढं घाण नाही. डाळी एवढं नाही, डाळ आहे खूप साफसफाई आहे. त्याचं ह्यालाच लई लागलंय आपल्या जिऱ्याला लई. आणि आपली भाषा बाहेर ठेवून गेलं की कोण थांबणार आहे का बोलायचं सांगा. इकडं म्हणजे आपली म्हणजे येतेच किती कोशिश केलं हिंदीत बोलायचं तरी आपण बोलणारच का नाही. दाजीन मी गेलो की बोलतो, पोरं हिंदी बोलते त्यामुळे हिंदी त्यांच्यात बोलते. पण मी गेली की मग लई वेळ असं झालं बरं का, चपली घ्यायला जायची तिथं तसं घडायचं माझ्यापाशी. परत मी कपडे आणायला गेली तिथं, भाजी आणायला गेली तिथं तसं घडायचं. मग सुनेजी पप्पा म्हणले, अगं तू हिंदी बोलत जा आणि मराठी बोललो ना आपण तर आपल्याला माणसं अशी करते. परत त्या दुकानात मी परत चवळी गेली तर हिंदीत बोलली. तर बघा ती म्हणजे हिंदीत इकडच्या हिंदीत बोलायचं, आपली मराठी हिंदी अलग असते आपल्या महाराष्ट्राकडं. पण इकडं बोलून बोलून सवय झाली. आणि खरंच आहे की आपल्याला म्हणजे आपलं गाव सोडून इकडं आलो ना आपल्याला खूप केअरिंग राहायला लागतं. मी पहिल्यांदा आली ना अशी होती निबळी, पण परत आता एवढी स्ट्रॉंग झाली ना. शेजारून कोण गेलं तरी डोळं उचलून माणूस नाहीतर पोरगं नाहीतर माणूस बघणार नाही आपल्याकडं अशीच. तर कसं वाटतंय तुमच्या बहिणीची करामत आणि लिकीची का. आपलं जिरा बिरा हे सगळं हे करून उडदाची डाळ आहे त्याला पण अशीच करून घेते. व्हिडिओ मोठा होईल तर
गायूला प्रेम आशीर्वाद खूप द्या. बिना सुपल्याचं मी प्लेटमध्ये साफ केलं आहे, तर नक्की सांगा कसं. आणि चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर्वांचा.